हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा फर्स्ट लेसन लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्समधील प्रॉब्लेम सेट 1 मधील क्वेश्चन नंबर 7 पाहणार आहोत. फर्स्ट एक्झाम्पल पहा. आपल्याला काय दिलेलं आहे? फर्स्ट एक्झाम्पल काय दिलेलं आहे? आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे आणि ही ॲक्टिव्हिटी आपल्याला काय करायची, कंप्लीट करायची आहे. पहा एक्झाम्पल काय आहे. अ 2 डिजिट नंबर अँड द नंबर विथ डिजिट्स इंटरचेंज्ड ॲड अप टू 143. In the given number, the digit in units place is 3 more than the digit in the tens place. Find the original number. म्हणजेच आपल्याला काय सांगितलेलं आहे पहा. 2 डिजिट नंबर आणि डिजिट इंटरचेंज केल्यानंतर तो नंबर त्यांची ॲडिशन केली तर आपल्याला किती मिळतं? 143. इन द गिवन नंबर द डिजिट इन युनिट्स प्लेस इज. आता जो नंबर आपल्याला मिळणार आहे त्या नंबरमधील जे युनिट प्लेसला डिजिट असणार आहे ते कसं असणार आहे? 3 मोर दॅन द डिजिट्स इन द टेन्स प्लेस. टेन्स प्लेसला जे डिजिट असणार आहे त्याच्यापेक्षा काय असणार आहे? 3 ने मोर असणार आहे. म्हणजे टेन्स प्लेसच्या डिजिटमध्ये काय करावं लागेल? आपल्याला 3 ॲड करावं लागेल. फाइंड द ओरिजिनल नंबर. काय सांगितलं आपल्याला? ओरिजिनल नंबर फाइंड करायला सांगितलेलं आहे. पहा ॲक्टिव्हिटीज आहे, कंप्लीट करायची. लेट द डिजिट इन युनिट्स प्लेस इज एक्स. काय सांगितलेलं आहे? युनिट प्लेसचं डिजिट आपण काय एक्स कन्सिडर करू. अँड दॅट इन द टेन्स प्लेस इज वाय. टेन्स प्लेसचं डिजिट वाय कन्सिडर करू. देअरफॉर द नंबर. त्यामुळे आपल्याला नंबर काय मिळेल पहा. युनिट प्लेसला काय एक्स आणि टेन्स प्लेसला वाय. म्हणजे टेन्स प्लेसला जे डिजिट आहे त्याची व्हॅल्यू किती होईल? 10y होईल. म्हणजेच आपल्याला नंबर काय मिळेल? 10y प्लस एक्स. म्हणजेच येते काय येईल पहा? 10 येईल या बॉक्समध्ये. द नंबर ऑफ 10 बाय इंटरचेंजिंग द डिजिट्स इज. आता आपण काय केले? डिजिट्स इंटरचेंज केले. म्हणजेच काय? युनिट प्लेसला आपण काय कन्सिडर करू? वाय आणि टेन्स प्लेसला काय कन्सिडर करू? एक्स कन्सिडर करू. मग आपल्याला नंबर काय मिळेल पहा. वाय युनिट प्लेसला कन्सिडर करणार म्हणजे वायच राहील आणि टेन्स प्लेसचा डिजिट काय? एक्स. म्हणजेच त्याची व्हॅल्यू किती होईल? 10 इंटू एक्स. 10x होईल. म्हणजेच येथे काय पहा? 10 येईल. आता अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन. फर्स्ट कंडिशन काय आहे? 2 डिजिट नंबर प्लस द नंबर ऑफ 10 बाय इंटरचेंजिंग द डिजिट इज इक्वल्स टू 143. 2 डिजिट नंबर कुठला मिळाला आपल्याला पहा. 10y प्लस एक्स प्लस द नंबर ऑफ 10 बाय इंटरचेंजिंग द डिजिट. डिजिट इंटरचेंज केल्यानंतर आपल्याला काय नंबर मिळाला? 10x प्लस वाय. म्हणजेच येथे काय येईल पहा? 10x प्लस वाय येईल. 10x प्लस वाय इज इक्वल्स टू 143. तर जर हे आपण सॉल्व केलं तर काय मिळेल पहा. 10y प्लस वाय इथे येईल पहा 11y येईल. म्हणजे इथे वायच्या बॉक्समध्ये काय येईल? 11. आता x प्लस 10x इथे येईल 10x प्लस x 11x. म्हणजेच या बॉक्समध्ये पण काय येईल? 11. इक्वेशन काय मिळालं आपल्याला? 11x प्लस 11y इज इक्वल टू 143. आता या इक्वेशनला काय करू आपण? 11 डिव्हाइड करू. दोन्ही साईडला 11 डिव्हाइड केल्यानंतर आपल्याला काय इक्वेशन मिळेल पहा. येथे 11 कॅन्सल होईल, एक्स राहील प्लस येथे 11 कॅन्सल होईल, वाय राहील आणि याला 11 डिव्हाइड केल्यानंतर आपल्याला किती मिळेल पहा. 11 1 जार 11, 3 राहतील. 11 3 जार 33. म्हणजेच किती येतील? येते 13 येईल या बॉक्समध्ये. आता फ्रॉम द सेकंड कंडिशन. सेकंड कंडिशन काय आहे? डिजिट इन युनिट्स प्लेस. युनिट प्लेसचं जे डिजिट आहे ते कसं असणार आहे? डिजिट इन द टेन्स प्लेस प्लस 3. टेन्स प्लेसला जे डिजिट आहे त्याच्यापेक्षा 3 मोर असणार आहे. म्हणजे प्लस 3 करावं लागेल. तर ओरिजिनल नंबरमध्ये आपण युनिट प्लेसचं डिजिट काय कन्सिडर केलेलं आहे? एक्स. म्हणजेच काय मिळेल आपल्याला? एक्स इज इक्वल टू डिजिट इन द टेन्स प्लेस. टेन्स प्लेसचं डिजिट काय कन्सिडर केलेलं आपण? वाय. म्हणजेच येथे काय येईल? वाय. वाय प्लस 3. आता हे वाय आपण या साईडला घेऊ. काय होईल पहा? एक्स मायनस वाय इज इक्वल्स टू 3. हे काय आपल्याला सेकंड इक्वेशन मिळालं. आता काय करायचं? इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 मध्ये पहा एक्स आणि वाय व्हेरिएबलचे कोएफिशियंट काय आहेत? इक्वल आहे. आता काय सांगितलेलं आहे? ॲडिंग इक्वेशन्स 1 and 2. या दोन्ही इक्वेशन्सची काय करूया? ॲडिशन करूया आपण. ॲडिशन केली तरी चालेल, सबट्रॅक्शन केली तरी चालेल. आपण काय करू? ॲडिशन करू. पहा एक्स प्लस वाय इज इक्वल टू 13. हे मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 1. आणि सेकंड इक्वेशन काय आहे? एक्स मायनस वाय इज इक्वल्स टू 3. एक्स प्लस एक्स किती येईल? 2x प्लस वाय मायनस वाय कॅन्सल होईल इज इक्वल्स टू 13 प्लस 3 किती येईल? 16. म्हणजेच आपल्याला काय मिळालं पहा? 2x इज इक्वल्स टू 16. म्हणजेच ह्या बॉक्समध्ये काय येईल? 16.
ही स्टेप आपल्याला बुकमध्ये दिलेली नाही, मी काय केलेली आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी ॲड केलेली आहे. 2x इज इक्वल्स टू 16. आता 2 आपण या साईडला घेऊ. येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. म्हणजेच काय होईल पहा, 2x इज इक्वल टू 16. x इज इक्वल टू 16 अपॉन 2 होईल. 2 1 जार 2, 2 8 जार 16. म्हणजेच या बॉक्समध्ये काय येईल, x इज इक्वल्स टू 8 येईल. पुटिंग दिस व्हॅल्यू ऑफ x इन इक्वेशन 1. आता ही व्हॅल्यू काय करू आपण, इक्वेशन 1मध्ये पुट करू. इक्वेशन 1 काय आहे पहा, x प्लस वाय इज इक्वल्स टू 13 दिलेलं आहे आपल्याला. मग एक्सची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, 8 प्लस वाय इज इक्वल्स टू 13. इथे काय वाय येईल. आता हे 8 आपण काय करू, या साईडला घेऊ. या साईडला येथे काय प्लस साईन आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. म्हणजेच काय मिळेल आपल्याला इथे, वाय इज इक्वल्स टू 13 मायनस 8 मिळेल. 13 मायनस 8 किती येईल, 5. म्हणजेच वायची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला, 5 मिळेल. द ओरिजिनल नंबर इज, ओरिजिनल नंबर काय आपला 10y प्लस x आहे, इज इक्वल टू, आता 10 इंटू वाय. वायची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली, 5 मिळाली. म्हणजेच किती होईल, 10 इंटू वाय, 10 5 जार 50. म्हणजे या बॉक्समध्ये काय येईल, 50 येईल. 50 प्लस 8 किती येईल, 58 येईल. म्हणजेच आपला ओरिजिनल नंबर काय येईल, 58. अशा प्रकारे काय ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची होती. आणि आन्सर काय येईल, आपल्याला काय सांगितलेलं आहे, फाइंड द ओरिजिनल नंबर. म्हणजेच आन्सर काय येईल, द ओरिजिनल नंबर इज 58. द ओरिजिनल नंबर इज 58. पुन्हा एकदा पहा आपण ॲक्टिव्हिटी कशी सॉल्व केली.